नवरात्रीच्या 9 दिवसात हा प्रभावी मंत्र न चुकता म्हणा, रोज म्हणा, हा एक दुर्गेचा शक्तिशाली मंत्र आहे, जो आपल्या नवदुर्गेच्या साधनेसाठी आपण वापरतो. याला 9 अक्षरांचा मंत्र असेही म्हटले जाते. तर नक्की म्हणा. आपण सुरू करतो 108 वेळा नवार्णव मंत्र. सुरू करूया. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. पूर्व दिशेला बसून रोज 1 माळ किंवा 5, 11, 21, 51 माळा आपण जप करू शकतो. आपल्या कार्यसिद्धीसाठी जर जप करत असाल तर संकल्प करून नक्की बसा आणि हा 9 मंत्र नवरात्रीमध्ये 9 दिवस रोज आणि नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतील आणि भरपूर आलेले पण आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला, जय अंबे माँ, जय दुर्गा माँ. तुळजा माता की जय, रेणुका माता की जय. थँक्यू.